तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोल्डे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आता आम्ही जातोय, सकाळी पहिले गेलेलो इथे केलशीवाड्यावर गाडीचं काम आलं ही करायला। तर मित्रांनो आता जरा लेट झालं, किती वाजले सांग बघा जरा, 5 वाजले असते, 5 वाजायला आली, 4 मिनिटं आहेत। तर मित्रांनो आता जातोय पंधीरला, आता माहीत नाही लेणे बघायला भेटतील का नाही। तर चौघेजण म्हणजे अजून निघालेले, पण गाडी दुसरी नाही, गाडी अरविंद घेऊन गेला खाली आणि दुसरी एक गाडी होती त्या यांची अण्णांची बाजूच्या, ती पण ते घेऊन जातं बाहेर। त्याच्यामुळे आम्ही आता तिघेच होतो, संकेत आहे कॅमेरा पकडायचा, संकेत आहे आणि हा भरत, कारण का चौवलशीत भरत चालवत नाही त्याच्यामुळे आम्ही बोलतो तिघच जाऊया। तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आता बघूया, आम्ही पण लेण्या बघायला पहिल्यांदाच होतो, भरपूर वर्ष झाली त्या लेण्या ही केलेल्या, म्हणजे वाटतं 5वीला आम्ही होतो ना, 5वी का 4थीला, त्यावेळेला त्या लेण्या ही काढलेल्या म्हणजे भेटलेल्या। तर तिथून आज बघायला म्हणजे बघायला जाणारच होतो आम्ही, पण तिथून आता बघायला जातोय आम्ही, म्हणजे दरवेळेस बोलायचं आम्ही बघायला जाऊया। तर आता आम्हाला दिवस उजळला तो बघण्याचा। तर मित्रांनो बघूया आता आपण, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तर तुम्हाला पण बघायला भेटेल। व्हिडिओ न स्क्रिप्टचा शेवटपर्यंत बघा। चल मित्रांनो आता खाऊ पण आलाय, आता जरा व्यवस्थित घे भाई, तुरलाय, नवीन रस्ता बनतोय। काय इथून बंद आहे वाटतं, इथून वर घे, इथून वर उतरता कामाधी इथून वर गेला आहे आणि वर गेला दिलंच नाही। मला काय माहिती, तुम्हाला वाटलं इथून असतो, तू इकडनं पाठवून आणतं हे चढव, इथूनच इथून पुढून चढव वन नवीन रस्ता इकडे घे, पक्कात आता तरी गेलेला आहे, काल त्याचा ही होता वाट लावे, त्याला गाडी वाट लागेल, याची काय गरज होती त्या रस्त्यावर ना। मित्रांनो हा बघा रस्ता नवीन बनतोय, इकडून मित्रांनो आता आलो घोसार फाट्यावर, अजून आला नाही, आपल्याला लवकर पोचलो तर बघायला भेटतील, कारण का आता आम्हाला पण नाही माहिती। चल यांनी हात पण देरला, लोक गेली बाकीची, पण आम्ही बघायला भेटतो अजून पर्यंत गेलो नाही। 10वी सोडून मला 8 वर्ष झाली, होता का शोधलेल्या कधी 4थीला असताना त्यावेळेला तर भेटलेल्याच लेण्या। मग आता विचार करा, जवळपास आहे आमच्या आणि आम्हीच बघायला गेलो नाही आजपर्यंत। आज आम्हाला योग आला, याला दरवेळेला बोलायचो जाऊया दिवस काय उजळायचा नाही आमचा। बघा हा घोसाला काय म्हणतात आमच्यासाठी, आम्हाला भीती वाटते। तो पात्रला हा पात्र मंडणकर त्या साईडला नाही बघा, हा जातो इकडे घोसाली रतांबेवाडी, इकडून डायरेक्ट पंधेरी मार्गी मापळ फाट्या तर बाहेर पडतो।
तर मित्रांनो पंधेरी धरणाजवळ थांबलोय आम्ही. गेल्या टायमाला ना मला वाटतं पाण्याचं काहीतरी धरण फुटायला आलेलं असं काहीतरी झालेलं, त्याच्यामुळं वाटतं पाणी सोडलं ना, त्याच्यामुळं मे महिन्याच्या वेळेला पाणी नव्हतं जास्त. आता बघा पाणी किती आहे. त्यावेळेला मी तिथे गेलेलो पाणीच नव्हतं, एवढं पाणी आहे नव्हतंच गेल्या टायमाला. पूर्ण चिखल होतं आतमध्ये. पुढून जाऊन दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे धरण. तर मित्रांनो पहिली इथे ना भात शेती होती, ते पूर्ण ही केलेत आणि त्याच्यानंतर हा धरण बांधलेलं आहे असं मला सांगितलेलं. कारण हा कधी धरण बांधलेला तो पण मला नाही माहिती. त्या दिवशी दाखवलं ना तुळशी धरणाच्या तिथं पण त्या ठिकाणी पण होतं बघा तसंच आहे. हा वेगळा आहे. हा वेगळा आहे हे बघा. तर मित्रांनो अजून एक सांगायचं राहिलं. तर मित्रांनो आपण धरणामध्ये ना कधी तसं डायरेक्ट उडी टाकून पोहू शकत नाही. कारण का माहिती आहे का, धरणामध्ये चिखल असतं, त्याच्यामुळे आपलं जर उभीच उडी टाकली ना तर पाय आतमध्ये अडकून राहू शकतात. म्हणजे जसं खजनामध्ये कसे राहतात रुपून तशा प्रकारे, त्याच्यामुळे उभी कोण उडी टाकत नाही जास्त करून धरणामध्ये. हा एक म्हणजे एक पॉईंट आहे तुम्हाला सांगण्यासारखा. कारण का जर उडी टाकली ना, त्याला नसेल माहिती तर धरणात तुम्ही ऐकलंच असाल बातम्यांवर, मुंबईच्या ठिकाणी काय ठिकाणी जातात ना पोरं म्हणजे पर्यटक फिरायला धरणात म्हणजे पोहायला, ते उडी टाकून कशा घटना घडलेल्या आहेत. तर अशा उडी टाकू नका कधी तुम्ही गेलात तरी कुठे पोहायला. कारण का उडी मारत ना, कारण का इथे ना कसं आहे पाणी साठवलेलं असतं धरणामध्ये, त्याच्यामुळे ते चिखलची भागा असतो म्हणजे त्या पाय रुतून राहतात. तर मित्रांनो हा एक पॉईंट तुम्हाला सांगण्यासारखा होता, तो तुम्हाला आम्ही सांगितला. मित्रांनो सूर्य पण आता मावळायला आलेला आहे, तर लवकरात लवकर जावे लागेल आपल्याला त्यात लेण्याचं बघायला. बघा इकडचा व्ह्यू, ते खाली पाणी जाते बघा सोडलेले आहे. तर मित्रांनो बघा तिथून मधून फाटा फुटतोय, तिथून वरती आहे इकडे यायचं. आणि इथं पहिल्यांदाच ना जो रस्ता आहे म्हणजे वरती जाण्यासाठी. काय माहिती आता भरत नेतोय आम्हाला. आमच्या गावाकडे पण अशी फिरण्याची आम्हाला सवय आहे, आम्हाला काट्या बिट्या आम्हाला काही गरज नाही घ्यायची. वरती कोणतरी माणसं ऑलरेडी जात होती, याच गावाची आहेत का माहीत नाही. काय आहे आपल्या गावात आलेलं आपल्या बाजूला तरी आपण एवढे दिवस आलो. मित्रांनो भरत बघा काय बोलतोय. तर मित्रांनो आम्हाला वाटलं जास्तच वरती असतील, पण हे बघा हे इथंच आहेत. हे इथून बघूया आपण पहिला. थांब जरा. परत बॅटरी आणलीस काय? मित्रांनो भरतनी बॅटरी नाही आणली. बघा किती जण आमच्या अगोदर आली, 7-8 जण आहेत. तरी पण बघा कुठे आहेत त्या लेण्या. अरे भरत मला पण असं वाटलं डोंगरात असतील एकदम. भरत नारळ देरा नाही आणलास? टॉर्च नाही मोबाईलला गावात. अरे यार मोबाईल पण आणला मी बघायचं जिओ मोबाईल. हिला टॉर्च बघ एवढीची आहे. अरे काय दिसतंय काय याच्यात बॅटरी नाही याच्यात पण.
हा इथे एक गोल आहे कसं तरी बाहेर नाव बघा कसा आतमध्ये आहे कशा प्रकारे मोबाईल कॅमेरा कशा प्रकारे आहेत लेण्या कातलामध्ये हे पाय गेले म्हणून बरे शंकराची पिंडी इथे दाखव टॉर्चनी दाखव लागला दाखव कुठे जावं दिसत नाही पुढे जा खाताय आपल्याला गेला कुठे गेला उडाला आवा गेला बाहेर दाबा हे बघा बाहेर गे पडा रे सावकाश जाऊ दे इथे पूजा बिजा करतात तर मित्रांनो हे बघा तर आपली कणा काढलेला आहे रांगोळी नाही बोलत त्याला कणा बोलतात असं ते तर मित्रांनो बॅटरी आणायला पाहिजे होती तर दिसलं असतं चांगलं इकडं काय आहे कोणत्या तर देवाची मूर्ती आहे ती आतमध्ये एक गाभार आहे त्या साईडला काय आहे काय एवढंच आहे एवढंच हे बाबू देव आहे पाया पडून दे चौकात जाऊन बायगो माझे सांगू काय कोकणची माती बऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती गावाकड जीव माझा धाव माझं कोकणचं गाव माझं कोकणचं गाव हे माझं कोकणचं गाव माझं कोकणचं गाव शहाळ्याचा गोड वाजा काळजात राहतो जिव्हाळ्याचा झरा सदारित यात वाहतो प्रेमाच्या या माणसांचे गाव माझं कोकणचं गाव माझं कोकणचं गाव माझं कोकणचं गाव माझं कोकणचं गाव अशा माझ्या कोकणात मित्रांनो किती गाव आहेत माहिती का 1 2 आणि 3 आतमध्ये एकामध्ये पिंडी आहे शंकराची आणि ह्याच्यामध्ये आमच्याकडे फ्लॅश लाईट आम्ही असं चाललो संध्याकाळ झालेली आहे आणि त्याच्यामुळं कसं आहे ना आतमध्ये म्हणजे उजेड येत नाही म्हणजे तेवढा प्रकाश म्हणजे कशी रोशनी येत नाही सूर्याची म्हणजे आपला आता मावळत झाला सूर्य मावळायला गेलाय त्याला आता किती वाजता माहिती आहे का तरी पण 5:45 वाजले सूर्य आता मावलेल त्याच्यामुळे काही उजेड येत नाही आणि त्या ह्याच्यात एक मूर्ती आहे छोटीशी कसली आहे ती मला पण नाही माहिती नित्य शंकराची पुंड्यामधल्या ह्याच्यात मधल्या गाभाऱ्यामध्ये
तर मित्रांनो मला वाटतं याला कमसे कम ना किती वर्ष झाली असेल रे बरं, आपण 5वीलाच असू ना, तरी पण चौथी का 5वीला असू त्यावेळेलाही खोदलेले आहे. म्हणजे अगोदर लेण्या होत्या इथे की बनवलेल्या, पण त्या कुणाला माहिती नव्हत्या, नंतर त्या खोदलेल्या आहेत, म्हणजे मातीच्या खाली गाडल्या गेल्या होत्या, तर त्यानंतर त्याही केलेल्या आहेत, ओपन केले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला यायचं असेल ना तर इथून या डोंगरामध्ये ना किती मिनिटं लागतील माहिती घ्यायला, कारण रस्त्यावरून कमसे कम 10 मिनिटं झाले. 10 मिनिटात आपण आलो इथे, तर 10 मिनिटात आम्ही आलो. मला पण वाटलं डोंगराच्या वरती असतील एकदम, तर डोंगरावरती नाहीत पूर्ण, तर रस्त्यावरून खाली 5-10 मिनिटं कमसे कम लागतील. पण रस्त्यांबरोबर विचारत या पंधेरीत आल्यावर की पुढे विचारा, तुम्ही कोणी सांगेल कुठे लेण्यात. तर मला काय एवढा काय तुम्हाला व्हिडिओच्या द्वारे मी सांगू शकत नाही. तुम्ही इथं आलात ना, तुम्हाला कोणतीही लोकांना विचारत नाही इथल्या, तर म्हणजे इथे राहणाऱ्या ग्रामीण लोकांना, तर ते तुम्हाला बरोबर सांगतील लेणीचा रस्ता कुठे आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून कळवा. आता आम्ही तुम्हाला पंधेरीत आता थोडं म्हणजे वडापाव खायला जाणार, तिकडे जर चालू असा ना वडापाव, तिकडचा पण थोडा दाखवतो भाग पंधेरी गावातला, म्हणजे त्या साईडचा. आलो आम्ही खाली त्याला कोरोना येता बघा, फाट्यावरून वरती जायला आम्ही तिकडून आलो त्या फाट्यावरून वरती जायला लागतं. तिकडून आला तर लेट मारायला लागेल, तिकडून आला तर वरती राईटला लेफ्ट राईट. काय इथे वडापाव पाऊस पडला, एवढा पडला दिवसा नाही भरले, एवढा कधी पाऊस पडला कोण गेला रे मांजरो. आई होता कल्पे होता, जाऊ दे लाल परी जबरदस्त एकदम वातावरण.